नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गेल्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं ऊस पिकाचे सुधारित बीजोत्पादन। तर आज आपण प्रकरण नंबर 12 बघणार आहोत, महत्त्वाच्या चारा पिकांचे संकरित व सुधारित वाणांचे बीजोत्पादन। तर चारा पिके उत्पादन बीजोत्पादन तंत्रज्ञानमध्ये पहिलं पीक आहे ज्वारी। आता ज्वारी अगोदर आपल्याला झालंय, पण तरी पण यामध्ये चारा पिकासाठी। तर ज्वारी पिकासाठी जमीन, तर जमीन ही ज्वारी पिकासाठी शक्यतो मध्यम ते भारी जमीन, चांगला आणि पाण्यात चांगली जरूर जमीन निवडावी। त्यानंतर ज्वारी पिकासाठी पूर्वमशागत करताना एक खोल नांगरट दोन कुळवाच्या पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करून घ्यावी। आता ज्वारी पिकासाठी चारा पिकासाठी सुधारित वाण कुठले कुठले, तर रुचिरा, फुले अमृता, एमपी चारी, पुसा चारी इत्यादी सुधारित वाण आहेत। त्यानंतर ज्वारी पिकासाठी पेरणीची वेळ, खरीप हंगाम जर असेल तर त्यामध्ये जून जुलै, रब्बी हंगाम जर असेल त्यासाठी सप्टेंबर ऑक्टोबर, आणि उन्हाळा हंगाम जर असेल तर फेब्रुवारी मार्चमध्ये ज्वारी पीक चारा पिकाची लागवड करतात। त्यानंतर पेरणीची पद्धत, आता ज्वारी पिकासाठी पेरणीची पद्धत शक्यतो पाभरीची असते आणि 85 सेंटीमीटर अंतरावर पेरणी करायची असते, पण कधी चारा पिकासाठी। तर चारा पिके उत्पादन बीजोत्पादन तंत्रज्ञानमध्ये पहिलं पीक आहे ज्वारी। आता ज्वारी अगोदर बीज प्रक्रिया, आता ज्वारी पिकासाठी बीज प्रक्रिया ॲझोटोबॅक्टर जीवाणू संवर्धक खत 250 ग्रॅम प्रति 10 किलो बियाण्यास पेरणीपूर्वी चोळावे। तर खते, खते ज्वारी पिकासाठी खताचा डोस 10 ते 15 टन शेणखत ते कधी द्यायचं शेवटच्या कुळवणीच्या पाळ्याच्या अगोदर, त्यासोबत 100 किलो नत्र, 50 किलो स्पोरा आणि 50 किलो पालस, म्हणजे थोडक्यात 100 100 50 50 किलो नत्र स्पोरा पालस प्रति हेक्टर। तर आंतरमाशागत करताना एक खुरपणी व एक कुळपणी करून शेत तणविरे ठेवावे। मग त्यामध्ये एक खुरपणी एक कुळपणी करून शेत काय करायचं, गवत व्यतिरिक्त ठेवायचं किंवा तणविरे ठेवायचं। तर पाणी व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापनमध्ये मग खरीप सीझन जर असेल तर खरीप सीझनमध्ये शक्यतो गरज असेल तर, आता पाऊस चालूच असतो पण शक्यतो गरज असेल तर 15 दिवसांनी, रब्बी जर हंगाम असेल तर रब्बीमध्ये 10 ते 12 दिवसांनी, उन्हाळा हंगाम असेल तर 7 ते 10 दिवसांनी पाणी शक्यतो त्या पिकाला द्यायचं। त्यानंतर पीक संरक्षण, मग पीक संरक्षणमध्ये परत कीडवरून, तर त्यातली महत्त्वाची कीड आहे खोडमाशी। आता खोडमाशी जर असेल तर खरीप हंगामात मग खोडमाशी प्रादुर्भाव टाळण्यासाठी 7 जुलैपूर्वी पेरणी करावी। मग त्यामध्ये अँडोसल्फाम 35 cc, आता त्याचा प्रादुर्भाव जर आढळला तर अँडोसल्फाम 35 cc 350 मिली 250 लिटर पाण्यातून प्रति हेक्टरी फवारावी। तर त्यानंतर दुसरी फवारणी करता शक्य 10 दिवसांनी करावी, त्यासाठी 700 मिली औषध 500 लिटर पाण्यात प्रति हेक्टरी फवारावी। तर यावर आढळणारे दुसरी किडे मावा, मावा पीक किडीच्या नियंत्रणासाठी निंबोळ्यावर शक्यतो 5% फवारावे। काढणी, आता काढणी कधी करतात, पक्वतेचा काढणी म्हणजे काय, आता पिकासाठी पक्वतेचा काळ 125 ते 130 दिवस असून कणसातील दाणे टणक झाले कणसे वेळाने कापून पळणी करावी। आता बियाणं उत्पादन, आता त्याच्यापासून जे बिया मिळणार आहे आपल्याला त्याचं उत्पादन किती मिळणार आहे, 12 ते 15 क्विंटल प्रति हेक्टर।